मित्रांनो, पावसाळ्यामध्ये लहान मुलांना सर्दी, खोकला आणि ॲलर्जी होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर असते। ॲलर्जी झाल्यानंतर आपण त्यांना विविध प्रकारचे कफ सिरप देत असतो। कफ सिरप चवीला गोड होण्यासाठी यामध्ये काही प्रमाणामध्ये साखर मिसळलेली असते, त्यामुळे बऱ्याचशा रुग्णांमध्ये हा सर्दी खोकल्याचा कफ कमी होत नाही। मग यासाठी आपण काय करायला पाहिजे? मित्रांनो, आयुर्वेदानुसार शरीरामध्ये अग्निबांधे निर्माण झाले की त्यापासून सर्दी खोकला होण्याची शक्यता असते। म्हणजेच काय तर आपली पचन करणारी शक्ती जर कमजोर झाली तर त्यापासून विकृत आणि जास्त प्रमाणात कफ तयार होतो। हाच कफ पुढे चालून सर्दी खोकल्याची लक्षणं दाखवत असतो। त्यामुळे अशा मुलांमध्ये आपण हा घरगुती उपाय अवश्य करून बघितला पाहिजे। मित्रांनो, यासाठी आपल्याला अद्रक आणि मधाचं मिश्रण फायदेशीर ठरेल। 1 चमचा अद्रकीचा रस व 1 चमचा मध दोन्ही मिक्स करून घ्यावे व हे मिश्रण दिवसभर लहान मुलांना थोडे थोडे चाटण स्वरूपात देत राहावे। मित्रांनो, यामुळे शरीरातील कफ जो आहे तो कमी येईल व लहान मुलाची पचनशक्ती सुधारेल। त्यामुळे ॲलर्जी पासून निर्माण होणारे सर्दी, खोकला, कफ सहज कमी येतील। 5 वर्षाखालील मुलगा असेल तर त्यासाठी अर्धा चमचा, पेक्षा जास्त वय असणारा मुलगा असेल तर त्यासाठी 1 चमचा मिश्रणाचा डोस दिवसभरासाठी वापरावा। मित्रांनो, आरोग्याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी एकदा YouTube चॅनलला अवश्य भेट द्या। धन्यवाद।